मित्रांनो, या कथेतली सगळी पात्र आणि घटना काल्पनिक असत. आमचा उद्देश फक्त तुमका हसवचो असा, तर व्हिडिओ चुकान पण मनात लावून घेऊ नको. धन्यवाद. मालवणी कांडेठोर. तुका माहिती असा घरी उभा असस तू कुडाळ. अरे असो झेजर तलव ना, असो झेजर तलव तुका रांडेच्या. ओ नो, ये तुझ्या आईचो घोतो. अरे हात लाव रांडेच्या. खाली बघ. ओ नो, रन. दादा कणकवलीत येऊन दादागिरी करताय. जेव्हा तुका माहिती आहे माझो बापूस कोण? ओ नो. नाही तुका माहिती आहे माझो मामा कोण? ओ नो. तुका माहिती आहे माझो काका कोण रे? दादा नो तात्या विचारला. तुका माहिती आहे हे तात्या वारले. आणि बोला रे मावशी. तुका माहिती आहे माझी मावशी. मावशीचा काय संबंध? ओ मावशी बचत गटाची सदस्य. बचत गटाची सदस्य मावशी. देवड्या दाशी होतो. दादा तुझ्या बसला काय? दादा आजी. आजी. तुका माहिती आहे माझी आजी कोण आहे? ओ नो. तुका माहिती आहे माझ्याकडे बंदूक हा. काय गेलो नाव गेलो. मी पण जातोय. हॅलो मक्या, लफडा आला रे. हडे नाही हडे. काय झाला? हयतोच तो हयतोच एवढं सोच बाकी सो काय? हयतोच तो हयतोच हयतोच. बघतलय आणि याकच दितालय. काय करतलय? याकच दितालय. कोणाक हात लायलाय तू? माझ्या भावाक हात लायलाय तू? भावाक हात लावलाय. बघतलय आणि याकच दितलय. काय दितलय? याकच. वेंगुर्ल्याचो असय म्हणून माका जास्त कॅज्युअली घेऊ नको. हा बघतलय आणि याकच दितलय. हा याकच द्यावचा. आणि किती आपल्याकडे याकच हा. याकच दितलय. बघतलय आणि बियर पिऊन वक्तलय. हे घाणेरडेपणा करू नको. आता काय करत ही खाजवता. बघतलय आणि दोन तुकडे करतलय. दोन चालत मग ठीक आहे. सायकल आणलं ना मारे. बघतलय आणि सायकल विकत घेतलंय पहिली. चल पोरी जरा जपून दांडा धर. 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 कांडीच्या बहिणी रे. ओ नो. बापा रे. औशी रे. काका रे. आजी एक जाऊ रे. आजी एक जाऊ रे. मामाक जाऊ रे. 1 hour later. सापाव रे. वाघाव रे. माकडाक जाऊ रे. गरुडा जाऊ. काही जाऊ रे. विकास छोटा झाला. बकऱ्या रे. एक मिनिट थांब. हा बोल आता. अच्छा. काका जाऊ रे, मामा जाऊ रे, आजी जाऊ रे, आजक जाऊ रे, काका जाऊ रे, मामा जाऊ रे, आजी जाऊ रे, आजक जाऊ रे, काका जाऊ रे, मामा जाऊ रे, आजी जाऊ रे, आजक जाऊ रे. यो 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 रांडेचो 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 रांडेचो
रांडेचो मालवणी कांडेचो तुझ्या एरियात येऊन आम्ही तुका मारतलो नाका तोंडात बोचत आम्ही दांडे सारतलो वाटेक येऊ नको तुझी घाण फाडतलो इज्जती आमका नाहीतर इज्जत काढतलो रांडेचो तू रांडेचो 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 तू रांडेचो रांडेचो तू रांडेचो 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 मालवणी कांडेचो तुमका माहितीये मालवणात लपडी ही गाडीवरसून सुरू होतात आणि गाडीवर संपतात. नमस्कार मंडळी, आमच्या मालवणी कांडेचोरचे व्हिडिओ तुमका असेच हसत राहतले आणि आमचे व्हिडिओ जर तुमका जास्तीत जास्त बघूचे असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, एक बनवायच्या घंटा मारू विसरा नको. होय होय होय